सकसपणे किंवा प्रामाणिकपणे न टिकवता त्याच्यामध्ये खो कसा घालावा किंवा त्याच्यामध्ये खोटेपणा कसा आणून आपला स्वार्थ कसा साधावा हे त्यात दाखवलेलं आहे. आणि बऱ्याच वेळेला काय होतं की रक्ताची नाती असतात ती धावून येतात, ती कायम मदत करतात, पण ज्या वेळेला जेव्हा बाहेरचा माणूस आपल्या कुटुंबामध्ये दखल देतो आणि आपण अजाणतेपणे नकळतपणे मैत्रीच्या नावाखाली त्याच्यावर विश्वास ठेवतो आणि तो जेव्हा स्वार्थापोटी आहे ते चाललेलं कुटुंबाचं स्वास्थ्य म्हणजे निरोगी स्वास्थ्य चांगल्या पद्धतीने जगणारी जी माणसं असतात त्यांना जगू न देता त्यांच्यामध्ये संशय निर्माण करणं, त्यांना वेगळ्या मार्गावरती नेणं, वाईट मार्गावरती नेणं हे जेव्हा सुरू होतं त्यावेळेला तिथं खरा संघर्ष उभा राहतो. आणि हा संघर्ष त्यांनी फार ताकदीने आपल्या नाटकामध्ये उभा केलेला आहे. त्यामध्ये निशिकांत आहे, प्राजक्त आहे, माधव आहे, ही जी कॅरेक्टर्स त्यांनी जी उभी केलेली आहे ती सगळी आपापल्या ताकदीने उभी केलेली आहे. त्यातले प्रसंग फार सुंदरपणे रेखाटलेले आहे, भाषाही चटकदार झालेली आहे आणि ते मुळात कवी असल्या कारणाने त्यांची काही ठिकाणी भाषा फार काव्यात्मक पद्धतीने पण आलेली आहे. हौशी रंगभूमीवर नाटक केवळ एक स्त्री अभिनेत्री असलेली नाटक अनेक आयोजक निवडतात. आज एका नाटकात 2 स्त्रिया किंवा 3 स्त्रिया असलेल्या भूमिका नाटक करणं म्हणजे कठीण असतं. गावागावातून स्त्री भूमिका आणि युवा युवतीने पुढे येऊन ही नाट्य परंपरा चालू ठेवायला हवी. आपली रंगभूमी जर अग्रेसर करायची असेल तर हौशी रंगभूमीसाठी नवीन स्त्री कलाकार पुढे येणे गरजेचे आहे. आज नटी हा शब्द खूप मागे पडलेला आहे. नाटकात नट असतो आणि नटी असतो. आपण सहज म्हणतो की जे नटतात त्याला आपण नटी म्हणतो. नटी मागचा दृष्टिकोन आपण बदलला पाहिजे. राजकारणाने याच्या विरुद्ध काहीतरी केलं पाहिजे असं आपण सांगत असतो, परंतु ज्यावेळी हे बोट आपण दुसऱ्याकडे दाखवत असतो त्यावेळी एक बोट आपल्याकडे असतं आणि त्यावेळी प्रत्येकाने जर आपण ठरवलं की समाजामध्ये अधःपतन घडवणाऱ्या ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी आपल्या परीनं त्या विरुद्ध आपण आवाज उठवण्याचा प्रयत्न केला तर केवळ लेखकावर जबाबदारी झटकून होणार नाही. लेखक हे समाज प्रबोधन करणारे असतातच, लेखक हे वास्तववादी गोष्टीवर बोट ठेवणारे असतातच, त्याचबरोबर समाजामध्ये समाजाचा घटक म्हणून ज्यावेळी आपण कार्य करतो त्यावेळी आपलीही नैतिक जबाबदारी असते आणि ही नैतिक जबाबदारी जाणूनच सामाजिक बांधिलकीच्या रूपाने ज्यावेळी आपण कार्य करतो, जसं या ठिकाणी एखादं नाटक निर्माण झालं म्हणून होत नाही, एखादं नाटक लिहिलं म्हणून होत नाही, ते प्रेक्षकासमोर जायला पाहिजे आणि हे प्रेक्षकासमोर तितक्या ताकदीनं नेण्याचं काम जर करीत असतील ते कलाकार, आपल्यापैकी अनेक कलाकार या ठिकाणी माझ्या समोर आहेत जे नाटकामध्ये भूमिका करतात. लेखक फक्त लिहित असतो आणि त्या लेखकाच्या त्या लिहिणाऱ्या खरा अर्थ जर कोणी देत असतील तर नाट्य कलाकार असतात. आणि अशा प्रकारे दिलीप भामल सारखे किंवा नाईक सारखा नाट्य कलाकार ज्यावेळी जीव तोडून आपली भूमिका करत असतो त्यावेळी लेखकाचे विचार त्या समाजापर्यंत पोहोचत असतात आणि त्यासाठी लेखकाने लिहिलेली नाटकं ही चांगली असतातच, त्याही पेक्षा तडफदारपणे भूमिका साकारून लेखकापर्यंत पोहोचवण्याचं काम जे नाट्य कलाकार करतात तेही तेवढेच महत्वाचे असतात. म्हणजे नाटक ही सांघिक जबाबदारी आहे. केवळ एकटा लेखक नाटक लिहून ते भागत नाही. नाटक लिहिल्यानंतर ते नाट्य दिग्दर्शक असतो, संगीत दिग्दर्शक असतो, पडद्यामागील जे कलाकार असतात प्रत्येक जण असतात आणि त्या प्रत्येकाने जर आपली ही भूमिका जर व्यवस्थित निभावली तर मला वाटत नाही की लेखकाने लिहिलेली नाट्यकृती ही समाजापर्यंत जाणार नाही.